तर मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा आपल्या अथर्व कार सिरीजमध्ये स्वागत आहे। आज आपल्या दुकानात आली आहे किया सेल्टॉस। या सेल्टॉसला लाईटचा इश्यू येत होता, कस्टमरला पाहिजे तसा लाईटचा थ्रो मिळत नव्हता, त्यामुळे आज ते आपल्याकडे आले। तर आपण या सेल्टॉसमध्ये अझूम ब्रँडचे 3 इंची बायफोकल प्रोजेक्टर लेन्स बसवलेत, ज्यामध्ये तुम्हाला ड्युअल कलर्स व्हाईट आणि येलो मिळतात। त्याचबरोबर हे प्रोजेक्टर्स 110 वॅट आणि 7000 ल्युमेन्सची लाईट प्रोड्यूस करतात, त्यामुळे तुम्हाला पावसामध्ये, धुक्यामध्ये, घाटामध्ये, लॉंग ड्रायव्हिंगला, हायवेला कधीच लाईटचा इश्यू येत नाही। तुम्हाला नेहमीच क्लिअर आणि प्रॉपर विजन मिळणार। जर तुम्हाला सुद्धा लाईटचा इश्यू येत असेल तर लवकरात लवकर अथर्व कार एक्सेसरीजमध्ये या आणि तुमचा लाईटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा। लाईटचा थ्रो कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा। आपल्या व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा आणि आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा।